पिच, टिम्बर आणि फायनली लाऊडनेस, या 3 पॅरामीटर्स आहेत जे आपल्याला साऊंडच्या क्वालिटीबद्दल अधिक माहिती देतात. ह्या लेक्चरमध्ये आपण लाऊडनेस बाबत चर्चा करणार आहोत. लाऊडनेस म्हणजे आपल्याला किती जोराने ओरडतो रे, किती लाऊड तुझा आवाज आहे, अशा अर्थाने लाऊड शब्द आपण वापरतो इंग्रजीमध्ये. तर लाऊडनेस हा समजायला सोपा आहे, परंतु त्याचं मापनसुद्धा केलेलं आहे आणि त्याचं युनिट ठेवलेलं आहे बेल, BEL, बेल. किती लाऊड आवाज आहे म्हणजे किती बेलचा आवाज आहे, तर त्याला आपल्याला हे माहिती आहे की लाऊडनेस ऑफ 20 dB म्हणजे 20 डेसिबल, 20 डेसिबल, बेल इज अ युनिट. 20 डेसिबलचा आवाज हा 10 डेसिबलच्या आवाजापेक्षा डबल आहे. ओके, 40 डेसिबलचा आवाज हा 20 डेसिबलच्या आवाजापेक्षा दुप्पट आहे. आणि हा झाला लाऊडनेसच्या बाबतीत. परंतु इंटेन्सिटी आणि लाऊडनेस या थोड्याशा वेगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे इंटेन्स आवाज किती इंटेन्स आहे, वेव्हची इंटेन्सिटी काय आहे, ही आपल्याला मेजर करता येते आणि ती ॲम्प्लिट्यूडवरती, वेव्हच्या ॲम्प्लिट्यूडवरती अवलंबून असते. परंतु आणि जितकी जास्त इंटेन्सिटी तितका जास्त आवाज, इथपर्यंत खरं आहे की जितकी जास्त इंटेन्सिटी तितका जास्त आवाज. म्हणजे इंटेन्सिटी आणि लाऊडनेसचा संबंध अगदी सरळ आहे. परंतु एक गोष्ट थोडी वेगळी आहे की आपण ज्याला लाऊडनेस म्हणतो ती आपल्या कानाला जे ऐकू येतं, नॉर्मल कानाला, त्याच्या संदर्भात आपण बोलतोय. ते ह्युमन परसेप्शन आहे लाऊडनेसचं. आणि ते आपल्या कानाला जे जाणवतं त्याची इंटेन्सिटी ही कमीत कमी 10⁻12 वॅट पर मीटर स्क्वेअर पाहिजेत. म्हणजे जर आपल्या कानाला आवाज ऐकू यायला हवा, बहिरा नाही तर नॉर्मल माणसासाठी, तर त्या वेव्हची इंटेन्सिटी 10⁻12 वॅट पर मीटर स्क्वेअर एवढी असली पाहिजे. हे अनुभवाने सिद्ध झालेलं आहे. आणि समजा आत्ता एक आवाज आलेला आहे आणि त्याची इंटेन्सिटी आय आहे, मिनिमम इंटेन्सिटी I0 आहे, आणि आवाजची एक कुठला तरी आवाज आहे, साऊंड आहे, त्याची इंटेन्सिटी आय आहे. तर मग लाऊडनेस किती आहे, तर लाऊडनेस इज डिपेंडेंट ऑन दिस टू, आय आणि I0. आणि त्याचं रिलेशन हे आहे. कुठलं रिलेशन आहे? लाऊडनेस इज इक्वल टू लॉगरिथमिक ऑफ लॉग टू द बेस 10 ऑफ I अपॉन I0. तर हा त्याचा फॉर्म्युला आहे. लाऊडनेस इज इक्वल टू लॉग टू द बेस 10 ऑफ I upon I0, where I is the intensity of the sound and I0 is the intensity, which is the minimum intensity, equal to 10⁻12 watt per meter square. ओके. आणि हे आपल्याला माहिती आहे की इंटेन्सिटी ऑफ द साऊंड ही अंतरावरती अवलंबून असते. आपण जितकं लांब जाऊ तितक्या हळू आपल्याला आवाज ऐकू येतो. ओके. So I is inversely proportional to distance square, R square is the distance square. ओके. आणि जेव्हा आपण मोबाईलमध्ये इयरफोन वापरतो, ओके, किंवा कारमध्ये जे स्पीकर वापरतो, तेव्हा आपण काय करतो, द डिस्टन्स फ्रॉम द सोर्स इज टू स्मॉल. तर तुम्ही जर असं खूप कंटिन्युअसली इयरफोन वापरला तर असा अनुभव आहे की ते जे अंतर जे आहे ते खूप कमी असल्यामुळे इयरफोनचं आणि याच्यामधलं कानातला काही दिवसांनी आपल्याला कमी ऐकायला येऊ शकतं, असं डॉक्टर सांगतात. ओके. सो दिस इज अ इम्पॉर्टंट प्रॅक्टिकल लेसन विच पीपल हू यूज इयरफोन्स दे शुड कीप इन माइंड. म्हणजे आपल्याला मार्क एखादा कमी मिळाला तरी चालेल, परंतु हा जो धडा आहे की लाऊडनेस इज किंवा इंटेन्सिटी इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू R स्क्वेअर, आणि पुरेसा R असल्याशिवाय ऐकणं हे जरा धोकादायक आहे. ओके.